नमस्कार, मी मानसी भावे घेऊन येत आहे आमचे नवीन चॅनल किचन ऑफ 3 जनरेशन्स. 3 जनरेशन्स कारण माझ्याबरोबर शेअर केलं आहे हे माझ्या मुलीने आणि सासूबाईंनी. आणि आम्ही घेऊन येतो पारंपरिक मालवणी पदार्थ. हे हल्लीच्या मुलांना ज्या गोष्टी आवडतात जसं केक, पुडिंग, स्मूदीज, या सगळ्याच गोष्टी आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवर प्रेस करा, सो तुम्हाला आमचे नवीन अपडेट्स लगेचच मिळतील. आणि आमच्या रेसिपीज पहा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आज आम्ही दाखवणार आहोत पारंपरिक शेवया आणि रस. हा मुख्यतः कोकणात केला जातो, गोड पदार्थ आहे हा. इथे आपण तांदळाच्या शेवया करणार आहोत आणि त्याच्या जोडीला आहे नारळाचा रस, जो आपण गूळ आणि वेलची घालून करणार आहोत. तर वेळ कशाला, चला आपण पाहूयात. शेवया तांदळाचं पीठ अर्धा किलो, उकळलेलं पाणी, परातीत पीठ घ्यायचं, त्याच्यात थोडंसं मीठ, 1 चमचा तूप घालायचं आणि त्याच्यावर गरम गरम पाणी ओतायचं आणि ते पीठ चांगलं एकजीव करायचं आणि त्याचे गोळे बांधायचे आणि ते गोळे उकळत्या पाण्यात शिजवायचे. उकळत्या पाण्यात शिजले की ते वरती येतात. मग ते वरती आल्यावर ते हे काढून सोयऱ्यात घालायचं आणि त्याच्या शेवया काढायच्या. झालं. आणि नंतर मग गूळ आणि नारळाचा चव घ्यायचा आणि नारळाचा रस काढायचा. त्या नारळाच्या दुधामध्ये गूळ घालायचा आणि वेलची घालायची आणि त्याचा रस करायचा आणि त्याच्याबरोबर खायचं. झालं.